काय लावते तू? लिप बाम लावते का लिपस्टिक लावते मम्मीची? नाही कोणी एवढी साफसफाई बघितली ना बोलावतील तुमका साफसफाई करू का. हे काय आलं तू पॅन्ट घेतला? अरे तो टांगो होता तुका, तुझी हाईट केवढी आहे ती? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन व्हिडिओत. तर आज डीमार्ट का पण जाऊचा आणि भावीजीयाची दिवाळी पार्टी आहे, तर त्यांना आधी शाळेत सोडूचा. तर आता ती तयारी करतात. त्यांची तयारी झाली का बघूया, चला. हे काय करतात, झाली की नाही तयारी तुमची? टाइमपास चालू आहे. आज आमची दिवाळी पार्टी आहे. होय जिया, दिवाळी पार्टी आज. काय लावते तू? लिप बाम लावते का लिपस्टिक लावते मम्मीची? हा तुमची मजा आहे तुमची. आमच्या वेळी काय नाही, फक्त सरस्वती पूजन, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट असे पार्टी नव्हते आमचे. नवीन कपडे घालायचा नाही, शाळेचेच कपडे. तुमच्या वेळी मजा आहे फक्त. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी पण शाळेचे कपडे. चला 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 बघू, एकदा दाखवा लुक तुमचा कायता. पार्टी लुक, दिवाळी पार्टी. अरे सेम टू सेम घातले की काय कपडे? मॅचिंग केलास की काय? होय हो, लयच मॅचिंग झाली आहे. चला लय झाला तुमचा. हा बँक आहे भावी तुझी, मी जियाची घेत आहे. तर आता जाते मी भावी जिया का शाळेत सोडू. चला लेट्स गो. बाय भावी जिया, सावकाश जावा. सगळे पडदे काढा. सर्वच काढतोय. अक्षर ना काय तर काढूचा नाही, लावचे लय डोंबार असतात. बरं आपला ठेवला का झालं. चल खायचे काढा. चला गावात आपले माळे साफ करूचे लागायचे. गावात गणपतीक साफसफाई जास्त असता. हा दिवाळी. आज माका लय काम आहे, एवढे पडदे बिडदे उचल. बाकी तुम्ही बघा साफसफाईचा. माका पिळूचे लागतील ना, दोघांनी धरून असे पिळते बरोबर. बाबा किती पडदे साफ करूचे. परत आमची हे बघ ना, घेऊन या. पण ते पण काढा, एकदा सगळा करूया धोबी गाड. तुमका सांगले ना सुट्टी घेऊ का आज. लय साफसफाई आहे बाबा. बाथरूम भरात नाही तुझं, धोबी गाठच झालं तू. दीपाली दाखव, संध्याकाळी बाहेर ये. बापरे एवढा माका दूरचा. सावकाश सावकाश. अरे सावकाश, धावू नको, पडशाल. चला चला. सर्व फोटो काढतात, तुम्ही नाही काढत? हा तुम्ही नाही काढत का फोटो? हे फोटो काढा. हा बॅग द्या, हे बॅग दे, हे बॅग दे ना भावी. हाय दे, हाय दे, जा फोटो काढा. हे फोटो काढतात. ए स्माइल. आता भावीजीयाने हे फोटो काढल्याने आता आम्ही घरात जातो. हे एवढं काय दमलास की काय? काय झाला काय एवढा? खाऊन तर सर्व इलास काय डब्यात? हे बघ फराळ बिरा सर्व संपवून इलास आणि एवढा दमलास. एवढी पार्टी केलास तुम्ही दमेपर्यंत. डान्स होतो, कुठला डान्स केला? झुमका गिरा रे. हा हा हा. हा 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 सावन हा ता काय ता. हा समजला समज. हा झुमे जो पठाण. झुमे झुमे जो पठाण आहेत. बाबा भावीजिया लय काम करतात आज. काय डोंबार हाणून टाकल्याने बा किचन मसून बाहेर, किचन मसून सर्व बाहेर आणून टाकल्याने एवढं डोंबार. लयच मेहनत केल्याने ह्यांच्याने. हे काय आता साफ करूचा? हा काय सगळा पूर्ण साफ करूचा. आई शपथ.
सर्वच काढलं वाटतं, या सर्वच साफ करूचा. काढलंय मी घर. आज आमचं पेट येणार वाटतं. हे वरचा नको काढू ना, नको नको लया बाबा, खालचा जाते त्या निस्तारापर्यंत जीव जायला. जीव जाय ते पूर्ण दिवस असू जायचा. दे, दिवस सापच आता तसं काय एवढा या नाही साप नाही. काढला तर ते लागायला लावूया. हो, तर बाहेर किती आहे डोंबार आणखी काढला. काढू नका. हे पुसून घेऊया ना. हा. हे ट्रॉली साफ करून घेते. हम्म. ते थैले झुरळी बिरळी होत साली. आई ग, सफाई साफसफाई झाली ना या. मेन किचनचाच बाकी एवढा काय नाही. हॉल बिल मध्ये एवढा डोंबार नाही. किचनच मेन आहे आणि त्याच्यात जीव जाता जास्त. डोंबार पण लय आहे किचन मध्ये. नीट काय तर काढा. हा. नीटच काढायचंय, नीट साफ करायचं. बघ त्याच्या खाली किती घाण आहे ती बघ. ही बघ, ही बघ दाखवते तुका. साफ सफाई करा. हा काय तर बघ घाण काय करून ठेवलं ना. आता बघा होणार तेवढी, म्हणून तुम्हाला ठेवला ना साफसफाई करून. आजची माझी मजुरी दे काय ती बाबा. होय, तुमका सांगते अर्बन स्लॅब बोलाय बोलला तर नको म्हणतात. हो बाबा, नाही नको. मी कसं हा, ते मग पाच आता किती राहते ना, 7-8 हजार रुपये घेतील ते. हो. 5 तरी घेतीलच घेतील. तर फायनली आम्ही आता किचन रूम साफ केलं. अक्षरशः ट्रॉली बिली सर्व काढून चकाचक केलं आम्ही. आणि दीपाली आता पुसता आहे. म्हणजे हे ओके झालो. म्हणजे किती वाजले आता? 1:30 वाजले. 1:30 वाजलो आमका. हे साफ करू का? अजून जेवचा पण हा, त्याच्यानंतर डिमार्ट का जाऊचा पण हा. ह्या साफ झाला. आता ह्याच एवढा सामान आता किचन मध्ये हाणूचा. हा बघ काय तू डोंबार किचन मधलो काढलं होतं तर सर्व आता आतमध्ये हाणूचा सामान. हे तुम्ही काय करतास? हा, खेळा तुमची मजा. तुमका भांडी भेटली खेळू का? किचन झाला साफ. आता आम्ही हॉल साफ करतो, नंतर जेव. होय थांबा जेवूया. एवढा साफ. 2:15 वाजले. 2:15 झाले. तो भाजीवाला अजून इलो नाही वाटतं मागवलेलो. येतलो तो. भूक लागली. आता ह्या पाटापाट मी साफ करून देते आणि नंतर जेवूया. आधी मरू दे, पिठी भात खाऊया. पिठीच ढवळायची लागणार आज. झाला का तुमचं साफसफाई? बघ ना कसं चकाचक केलं बघ ना. केलं चकाचक. ते जरा जमीन चकाकता अगदी लादी. म्हणजे एकदम चकाचकच करून टाकलंय अगदी. ऐकनाच ना कोणी. एवढी साफसफाई बघितली ना, बोलावतील तुमका साफसफाई करू का. रेट माझा माझा असा रे तसा नाही. दिवसाचे 2,000 रुपये घेईन मी. तर आता साफसफाई करेपर्यंत आमका 2:45 वाजले. आणि हय दीपालीन पिठी ढवळल्या ना. हे बघा मस्तपैकी घट्ट पिठी ढवळल्या ना. ही बघा मस्तपैकी एकदम घट्ट पिठी. आणि कुकर लावल्या आणि बाहेरसून आम्ही भाजी मागवलं व्हेज कोल्हापुरी. तर आता आम्ही जेवतो. 4 वाजता परत आमका डिमार्ट का जाऊचा. आणि आता 2:45 वाजल्यात. पटापट जेवून घेतो आणि आम्ही 4 वाजता डिमार्ट का निघतो. या जेव का? येवा जेव. आज मासे नाही आहेत बाबा, आज व्हेजच गावचा. पण पिठी भात मस्त लागता आमका. विडके बंद करा. चप्पल घाला. चप्पल घाल. चप्पल घाल. कसला पण घाल तुला पाहिजे. लवकर डिमांडला गर्दी होईता आता. तू घाल चल लवकर. चला मी माझे बाहेर. तर आता आम्ही डिमार्टला इलो आणि यांच्याने थंय पिशवे बांधून घेतले नाही. हे काय बांधून घेतलेस ना धागो? कुठे आहे हॅपी दिवाळी? हा. तर आता आम्ही आतमध्ये जातो. तर मी हय आता गहू तांदूळ घेतोय. दीपाली थंय डाळी बिळी घेऊन गेला. मरणाची गर्दी आहे. हा, यांच्याने घेतले नाही पहिली आधी येऊन बिस्किटा. आणि हय आज लयच गर्दी आहे. दिवाळी असल्यामुळे सर्व तुटून पडले आहेत डिमार्ट का. ट्रॉली चलव पण जागा नाही अशी हालत आहे. हाय कुर्ते पण हत. ए खायचा घेऊ मी सांग. खायचा ह्या का नको जॅकेट नको. हय खायचा घालू तसा. भावी ह्याच्यातला खायचा तसा एकदम काढ. चांगला मध्ये काढ. आता भावीच्या पसंतचा घेतोय मी. खायचा चांगला आता बघ. तर भावी माझ्यासाठी चॉईस करता.
आसाची आंगडी कुर्ती किती रुपये आहेत? बापरे 1000 रुपये आहेत. लय महागा. महागायचं वाटत पण नाही तो. हे झाला काय घेऊन तुमचा? हा बघ मी इतके घेतलंय आणखी. हे काय आलं तू पॅन्ट घेतला? अरे तो टांगो होता तुका. तुझी हाईट केवढी आहे ती? बघ ना टांगो होता बघ. खाली शॉर्ट ना होत काय? शॉर्ट होता खाली. जेव्हा आज दिवाळा काढणार दिवाळीचा. हा चला चला. ते 6000 बिल होऊन गेला तरी पण दीपाली अजून सामान काढताच. हा लय बिल होणारा वाटतं. मरणाचा बिल होणारा. हा बघा दिवाळी नाही दिवाळा येणारा वाटतं. तर मंडळी आम्ही फायनली सामान घेऊन बाहेर इलो. पण आम्ही घरातून सुटलो होतो 4 वाजता. डीमार्टच्या आतमध्ये गेलो आम्ही 4:30 वाजता. आणि आता बाहेर इलो 7 वाजले ना. 7 वाजता म्हणजे बरोबर 2.5 तास आम्ही आतमध्ये होतो. म्हणजे लयच गर्दी होती कारण आज दिवाळी पण हा त्यामुळे लय गर्दी होती. तर आता आम्ही हे रिक्षा बघतो. रिक्षेसाठी पण लाईन वाटतात. तर रिक्षा बघतो आणि आम्ही घरात जातो. चला लेट्स गो. काय झालं जमलास की काय? मग अरे ते पिशवे काय हलके काय ते 4 मजले चढवले ते लय जडत ते पिशवे. गहू तांदूळ ते हैराण झालो. आणि त्याच्यात आणखी बिल मोठा. आणि एका दिवाळी गिफ्ट हवे. दिवाळा काढणार तुमचा. दिवाळीचे गिफ्ट हे दाखव तुमचे. हे बघा हे लहान झाले टेडी बिअर बरोबर. आणि हे मेकअपचं साहित्य आहे का? मेकअप कर. पप्पांचा मेकअप करा. हे जाऊ देत. आता व्हिडिओचा एंड करतो आम्ही. व्हिडिओ हा आधी व्हिडिओचं एंड करूया नंतर मेकअप करा माझं. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल का आमच्या सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या कोकणी स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. बाय बाय. जय महाराष्ट्र. गुड बाय. गुड नाईट. स्लीप टाइम.